मित्रांनो, व्हिडिओमध्ये पाहत असलेलं हे एक छोटंसं जे औषध आहे याचं नाव आहे अणुतेल आणि या अणुतेलाचा वापर हा तुम्ही अनेक प्रकारे करू शकता। तुम्हाला जर सर्दी, डोकेदुखी, केस गळती किंवा सायनसचा त्रास असेल तर याचा वापर नक्की करून पहा। रोज रात्री तुम्हाला ह्यापैकी कोणताही प्रॉब्लेम असेल तर नाकामध्ये 2 थेंब तुम्ही टाकून याचा रिझल्ट तुम्ही पाहू शकता। 100% आयुर्वेदिक औषध असल्याने याचा कोणताही साईड इफेक्ट होत नाही। तुम्ही तुमच्या डॉक्टरांना देखील कन्सल्ट करू शकता। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व शेअर करायला देखील विसरू नका।